इथे मी एक सर्कल काढलेला आहे बघा, आणि दोन कॉन्ग्रुएंट काय सांगा कॉस, आपल्याला काय बघायचं, जर कॉन्ग्रुएंट कॉन्स असेल कॉस असेल तर त्याचं सेंटर पासून डिस्टन्स काय असतं त्याच्यामध्ये रिलेशन काय ते आपल्याला काय करायचं आहे बघायचं. त्याच्यासाठी तुम्ही पण काय करायचं, ऍक्टिव्हिटी काय करा, सर्कल काढायचं, दोन कॉस सेम समजा एखादी घेतली 12 सेंटीमीटर घेतलं दुसरं 20 सेंटीमीटर घेतलं तर त्याचं इथून काय करायचं परपेंडिक्युलर काढायचा आणि ते डिस्टन्स मोजायचं आणि त्याच्यामध्ये रिलेशन काय आहे ते प्रॅक्टिकली तुम्ही बघायचं. आपण काय करणार आहे ते प्रूव्ह पण करणार आहे. हा तर आपल्याला दिलेला आहे ए बी आणि सी डी दिलेला आहे, दोन्ही कॉर्ड काय आहे कॉन्ग्रुएंट आहे. हा मी काय करतो बघा, इकडनं एक परपेंडिक्युलर टाकतो जे आपल्याला डिस्टन्स मिळेल इथे, समजा त्याला नाव देतो पी आणि इकडनं टाकतो त्याला नाव देतो क्यू. आता आपल्याला पीओ आणि ओ क्यू मध्ये काय रिलेशन आहे ते काय करायचं आहे बघायचंय. लक्षात आहे, पीओ आणि ओ क्यू मध्ये काय रिलेशन आहे ते बघायचं आहे. त्याच्यासाठी मी काय करतो कन्स्ट्रक्शन, कन्स्ट्रक्शन म्हणण्यापेक्षा हे जोडतो मी, हे दोन्ही पॉईंट काय केलं मी ओडी आणि ओए जोडला. आपल्याला माहित आहे की त्या 90 डिग्रीचा कोर्स हे झालेला अँगल आणि ते 90 डिग्री, इथे पण 90 डिग्री, हा दोन्ही ठिकाणी काय होणार आहे 90 डिग्री होणार. आता आपण रिलेशन बघूया, पुस्तकामध्ये पण तुमचं दिलेलं आहे सोडून. तर मी काय करतो डायरेक्टली प्रूव्ह करतो. प्रूव्ह आपल्याला प्रूव्ह काय करायचं सांगा, की आपल्याला पीओ आणि ओ क्यू ह्याच्यामध्ये रिलेशन काढायचं आहे. तर ऍक्च्युली आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे, तर ओ पीओ कॉन्ग्रुएंट टू ओ क्यू हे आपल्याला दाखवायचं. हे दोन जेव्हा सेम कॉन्ग्रुएंट जेव्हा कॉर्ड्स असतात तेव्हा त्यांचं डिस्टन्स सेंटरपासून हे सेम असतं हे आपल्याला काय करायचं प्रूव्ह करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतो बघा, आपल्याला दिलेलं आहे ए पी दिलेलं आहे, ए बी आणि डी सी काय दिलेलं आहे कॉन्ग्रुएंट दिलेलं आहे, त्यामुळे ए पी आपल्याला काय मिळणार समजा हाफ ए बी मिळणार. पहिली गोष्ट काय, कारण काय केलं इथे आपण काय काढलंय समजा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढलाय आणि आपण जेव्हा परपेंडिक्युलर काढतो तेव्हा तो कॉर्डला काय करतो बायसेक्ट करतो, हे आपण आज ओव्हर थेरम मध्ये काय केलेलं आहे बघितलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर तिथे लिहा बघा, परपेंडिक्युलर फ्रॉम सेंटर ऑफ अ सेंटर ऑफ अ सर्कल बायसेक्ट कॉर्ड्स, इथे पाहिजे तर पुढे लिहा. सेम आपल्याला काय होणार समजा डी क्यू इज इक्वल टू हाफ डी सी, पण आपल्याला काय दिलेलं आहे सांगा ह्या दोन्ही कॉन्ग्रुएंट आहे. कॉन्ग्रुएंट आहे म्हणजे काय असतं सांगा, ए बी इज इक्वल टू डी सी आहे. त्यामुळे आपण सांगू शकतो की काय ए पी इक्वल टू डी क्यू, किंवा आपण सांगू शकतो की ए पी कॉन्ग्रुएंट टू डी क्यू. क्लिअर समजलं हा की काय केलं सांगा, हे दोन्ही कॉन्ग्रुएंट आहे म्हणजे सेम सेम आहे. हा हे दोन्ही सेम आहेत कॉर्ड्स आणि आपल्याला काय सांगितलं की आपण मागे बघितलं की हा परपेंडिक्युलर आहे तो त्याला बायसेक्ट करतो, त्यामुळे ए पी इज इक्वल टू पी बी असणार आहे. म्हणजेच काय असणार समजा ए पी हाफ ए बी असणार आहे. पण आपण काय बघितलं आहे ए बी आणि सी डी आपल्याला दिलेलं आहे कॉन्ग्रुएंट आहे, त्याच्यावरून आपण काय सिद्ध केलं ए पी कॉन्ग्रुएंट टू बी क्यू, दोन्ही काय असणार आहे सेम असणार आहे सिद्ध केलं. आता आपण ट्रायंगलमध्ये बघूया, ट्रायंगल ए पी ओ अँड ट्रायंगल डी क्यू ओ, हा काय समजा राईट अँगल ट्रायंगल आहे, राईट अँगल ट्रायंगल आपला राईट अँगल ट्रायंगल. त्याच्यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट आपण काय केली प्रूफ की सॉरी ए पी कॉन्ग्रुएंट टू डी क्यू हे आपण प्रूफ केलं, लक्षात आहे. आता दुसरं काय बघा, दुसरं काय इथे तर हा अँगल आहे तो 90 डिग्री आहे, पण दुसरं काय ए पी ए ओ इक्वल टू डी ओ का सांगा, रेडियस ऑफ सेम सर्कल, रेडियस दोन्ही काय सेम आहे आणि हा आपला 90 डिग्रीचा अँगल आहे, त्याच्यावरून आपण काय सांगू शकतो सांगा ट्रायंगल ए ओ पी कॉन्ग्रुएंट टू ट्रायंगल डी ओ क्यू बाय हायपोटेनस साइड थेरम. पुढे लिहा पाहिजे तर बाय हायपोटेनस साइड थेरम हे काय त्याचा हायपोटेनस आहे, हायपोटेनस हे आपलं काय सांगा हायपोटेनस. ट्रायंगल मध्ये हा राईट अँगल ट्रायंगल झाला तर हा आपली काय सांगा हायपोटेनस, त्यामुळे आपण काय लिहिणार हायपोटेनस बाय हायपोटेनस साइड थेरम.
ह्याच्यावरून दोन्ही आता समजा ट्रायंगल जर कॉंग्रुएंट असेल तर करस्पॉन्डिंग साइड्स आणि करस्पॉन्डिंग अँगल काय असायला पाहिजे, कॉंग्रुएंट असायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला काय होतंय की आपण इथे लिहू शकतो की पीओ कॉंग्रुएंट टू ओ क्यू, म्हणजे काय सांगू शकतो आपण, देअरफोर पीओ इक्वल टू ओ क्यू. दोन्ही सिक्वेंट काय असणार आहे, हे कुठल्या येणार सांगा, करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ कॉंग्रुएंट ट्रायंगल, करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ कॉंग्रुएंट ट्रायंगल. त्याच्यामध्ये आपण काय सिद्ध केलं सांगा, पीओ इज इक्वल टू ओ क्यू, आपण काय केलं सिद्ध केलं. म्हणजे रिलेशन काय असतं सांगा, की जेव्हा सेम कॉंग्रुएंट असतात, कॉस या जेव्हा कॉंग्रुएंट असतात तेव्हा त्या सेंटर पासून काय असतात, इक्वल डिस्टन्स असतात, हे आपण काय केलेलं आहे, प्रूव्ह केलेलं आहे. आता त्याच्याशी रिलेटेड मी काय करतो, एक प्रॉब्लेम देतोय, आपण सोडवूया, देतो म्हणजे आपण काय करूया, सोडूया प्रॉब्लेम. तर आपल्याला दिलंय रेडियस ऑफ, रेडियस इक्वल टू 13 दिलंय समजा, हे 13 दिलंय आणि टू कॉंग्रुएंट कॉर्ड्स आहेत डीसी आणि एबी, समजा कॉंग्रुएंट कॉर्ड आहे आणि ऍड द इक्वल कॉर्ड्स आर 5 सेंटीमीटर फ्रॉम सेंटर, म्हणजे हे आपल्याला दिलेलं आहे आणि काय विचारलं, फाइंड द लेंथ ऑफ द कॉर्ड्स विचारलेलं. तर आपण काय करणार आहे बघा, तर हे आपल्याला दिलेलं आहे फाय, हे 13 दिलेलं आहे, त्याच्यावरून आपण एपी काढू शकतो बघा, किंवा आपण पायथागोरस थेरम इथे डायरेक्टली लिहूया, एओ स्क्वेअर इज इक्वल टू एपी स्क्वेअर प्लस पीओ स्क्वेअर. तर आपल्याला काय काय दिलं ते काढूया, एओ म्हणजे 13 दिलं आहे, एपी आपल्याला काढायचं आहे प्लस पीओ, पीओ आपल्याला दिले 5. आपल्याला लेंथ ऑफ द कॉर्ड्स काढायला सांगितली, आता ही तुम्ही काढली की त्याची डबल केली की तुम्हाला काय मिळणार आहे, लेंथ ऑफ द कॉर्ड तुम्हाला मिळणार. तर आता आपण हे सोडवूया, आपण 13 स्क्वेअर हे या बाजूला घेतो, 5 स्क्वेअर इज इक्वल टू 80 स्क्वेअर, देअरफोर 13 स्क्वेअर इज इक्वल टू 1769 मायनस 25 इज इक्वल टू 144 इज इक्वल टू 80 स्क्वेअर, देअरफोर 80 इज इक्वल टू काय असणार समजा, 12 असणार. आणि ए बी म्हणजे काय असणार समजा, ए बी इज इक्वल टू 2 टाइम्स AP, म्हणजे काय असणार, 2 × 12 म्हणजे आपल्याला किती मिळणार समजा, 24. म्हणजे जर ए बी 24 असेल तर डेफिनेटली डी सी पण काय असायला पाहिजे, 24 असायला पाहिजे. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, सोडू शकतो. लक्षात आलं, म्हणजे आपण काय करतो, पायथागोरस थेरम मागे कसं आता 2 दिवसापूर्वी आपण वापरला बघा, तसंच आपण काय करणार, सेम वापरणार आहे आणि ते वापरतो. तर हे रिलेशनशिप आपल्याला माहीत असायला पाहिजे, कारण इथे पण 13 असणार आहे, इथे पण काय असणार आहे, 5 असणार, दोघांचं डिस्टन्स काय सेंटरपासून सेम असणार आहे, कारण दोन्ही कॉंग्रुएंट आहे कॉस्ट आहे. आता याच्याशी रिलेटेड आणि एक प्रॉब्लेम तुमचा प्रूव्ह करायला येते, त्याची फक्त मी तुम्हाला हिंट देतो बघा, तुम्ही तो सोडवायचा आहे, प्रूव्ह तुम्ही करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक तुमच्या पुस्तकामध्ये काय दिलंय, तर एक समजा सर्कल आहे, त्याच्यामध्ये पीएम आणि पीएम हे यम झालं, पी आणि यम ह्या कॉंग्रुएंट कॉर्ड साइड असं दिलेलं आहे, त्याचा एम पॉइंट म्हणजे एक पॉइंट त्यांचा काय कॉमन आहे आणि त्या दोन्ही कॉंग्रुएंट आहे ते दिलेले आहे. तर तुम्हाला काय सांगितलं की ओपी, ओपी हा बायसेक्टर आहे, हा तुम्हाला काय करायचं आहे, प्रूव्ह करायचं आहे. बायसेक्टर म्हणजे काय असणार सांगा, हा पण इक्वल असायला पाहिजे, दोन्ही इक्वल असायला पाहिजे, हे आपल्याला प्रूव्ह करायचं. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हिंट देतो बघा, इथून काय करायचं, परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकायचा, इथून पण परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकायचा, तिथे तुम्ही काहीतरी नाव द्या समजा क्यू एस असं नाव दिलं, नंतर तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे, हा 90 डिग्री होणार, हा 90 डिग्री होणार, हे दोन्ही ट्रायंगल आहे ते कॉंग्रुएंट आहे ते सिद्ध करायचं आहे, प्रूव्ह करायचं आहे. आणि ते प्रूव्ह केलं की डेफिनेटली काय सांगू शकता तुम्ही, हा आणि अँगल काय इक्वल आहे म्हणून दाखवू शकता, आणि हे जर ट्रायंगल दोन्ही इक्वल असतील तर डेफिनेटली काय म्हणा सांगा, एम पी एन चा पी ओ हा काय असणार आहे, अँगल बायसेक्टर असणार आहे, इझिली तुम्ही काय करू शकता, दाखवू शकता. अशा प्रकारचे उदाहरण तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे बघा, ट्राय करा. मी संपूर्ण जवळजवळ सोडूनच दाखवलेलं आहे तुम्हाला, फक्त तुम्हाला काय लिहायचं, फक्त लिहायचं आहे त्याच्याशी, ओके.